कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी सिंधुदुर्गचे सुपुत्र आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड झाली. पक्षाकडून मिळालेल्या मोठ्या जबाबदारीनंतर रवींद्र चव्हाण पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आलेत. यावेळी बांद्यात त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. महिला वर्गानं त्यांचं औक्षण केलं. यावेळी भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.